नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्या घरी नारळवडी म्हणजे नारळाची कापं बनवतात. तर चला बघूया मग कशी बनवतात ती. आज स्पेशल असं काय नाही, फक्त मुलाच्या शाळेत द्यायची आहेत. बघूया कशी बनवतात ते. चला तर मग. आता खोबरा किसून घेतात, काजूगर घालूचे आहेत त्याच्यात. किती नारळाची बनवताला? दोन नारळाची. तर मग बघूया मग कशी बनवते. खोबरा किसून होऊन देत, नंतर बघूया. झाला ना? आता नारळ किसून झाले. आता काय घालू त्याच्यात? गुळ. दोन नारळाचं करायचं असं तर किती गुळ वापरायचा? अर्धा किलो गुळ वापरायचा ना, म्हणजे गुळाची काप आता. अर्धा किलो गुळ आणि वेलची. अच्छा, वेलची साधारण किती? 10 रुपयाची किंवा 10 रुपयाची. ओके. अच्छा, आणि काजू गिर हवे असतील तर पण आपल्याला जास्त हवे असतील तर जास्त घालायचे. अच्छा, मग काजूगर आता बारीक करून घ्यायचे ना. आता काजूगर बारीक करून घ्यायचं. थोडीशी वेगळी चव. आता हे काय गुळ बारीक करून घेतं. किती बारीक करायचं एकदम? जोरात बोलवायचं, ऐका घेऊ काय त्यांना? एवढा बारीक करू काय? आणि काजूगर पण बारीक करून घेतो. वेलची सोलून घेतली आहे. हे काय मग त्याच्यात? साखर घातली मिक्सरला वाटू होई ना म्हणून. अच्छा अच्छा, म्हणजे मिक्सरला वाटायला लागा होय म्हणून थोडीशी साखर घातली. आता गुळाची कापा बनवतात, म्हणजे नारळ वडी. ते गुळ बारीक करून घेते ते, त्याच्यात मिक्स करते. आता गुळ कापून तिला बारीक करून आता ते त्याच्यात मिक्स करून घेते ते. आता मिक्स करायचं काय? आधीच मिक्स करायचं. दोन नारळ किसलेले त्यात मिक्स करून घे बघूया. ते मिक्स करून घेत आहेत. गुळ. दोन किसलेले नारळ, गुळ अर्धा किलो गुळ, वेलची, थोडीशी साखर घालून मिक्सरला लावून घ्यायची. ते मिक्स करून घेणार सर्व. हे मिक्स करून घेतलं सगळं एकत्र. आता हे मिक्स करून थोडंसं पाणी वापरायचं त्याच्यात. अर्धा पेला बस. अर्धा पेला ना. तर आता काय करणार मग? आता चुलीवर ठेवणार आणि ढवळत राहायचं. म्हणजे ते किती वेळ ढवळत राहायचं असं?
ते गोळा होईपर्यंत म्हणजे म्हणजे हा, हे ते मिश्रणचं एक जीव होईपर्यंत ना, घट्ट होईपर्यंत. बायको बोलता हळू माका बोलायचा लागतात जोरात. जरा पण लागायला नाही पाहिजे खाली, म्हणजे आग जास्त झाली तरी पण लागू शकतो ना, लागायला नाही पाहिजे खाली. म्हणजे आग पण बेताळ ठेवायची. हा, कमी करायची थोडी. चुलीवर चांगली होतात की गॅसवर चांगली होतात? चुलीवरची जरा चांगली होतात. समजा गॅसवर बनवायची झाली तर गॅस थोडा स्लो बारीक ठेवायचा. अच्छा, म्हणजे मीडियम. हम्म. तरी साधारण किती वेळ ढवळतो लागा? तरी 10 मिनिटं तरी लागतील. 10-15 मिनिटं लागतील ना? आग जास्त पण नाही असली पाहिजे, एकदम कमी पण नाही असली पाहिजे. ते मिश्रण लागलं नाही पाहिजे खाली. आता आई बसली आहे, ती स्पेशालिटी आहे कापा करूची. बायको शिकता सध्या. आता हे होत तिला साधारण घट्ट. तो पण एक काम करायचं, तो पण हे काय करतं? तूप लावते चिकटू नये म्हणून. अच्छा, म्हणजे एका पाटावर तूप लावून घ्यायचं. हा, किंवा तेल तेल लावलं तरी चालेल. खोबरेल तेल पण तर ओके. खोबरेल तेल किंवा तूप एका पाटात लावून घ्यायचं, म्हणजे ते त्याच्यावर टाकून नंतर हे करतं ते. आणि ॲल्युमिनियमची ताटली वगैरे काहीतरी घ्यायची. एक पारंपरिक पदार्थ बनवायची स्पर्धा काहीतरी ते घेऊन जायचे, बनवून घेऊन जायचे. स्पर्धा नाही, अच्छा, बनवून घेऊन जायचे फक्त. अच्छा, त्याच्यासाठी बनवत असते. साधारण होतीला अजून किती विकूची असतील ते जरा मोठी काप. ते होतीला जरा ते ह्याच्यावर टाकतील आणि ते थापतील. काजूगर कधी घालायचे? गोळं होऊ करायचं. हे जायतीला की अजून गोळं होऊ करायचं? जायतीला जास्त उत्सुकता नाही. अच्छा, घरी कधी ना कधी बनवत असतात. आज म्हटलं बघूया, चला आज एक व्हिडिओ बनवूया. साखरेची पण बनवतात, ती गुळाची असतात. समजा साखरेची 2 नारळाची बनवायची झाली तर किती काय काय घालायचं? तेवढा साखर किती? अर्धा किलो? अर्धा किलोपेक्षा जास्त. अर्धा किलोपेक्षा जास्त साखर लागते 2 नारळाची. साखरेची बनवायची झाली तर ही गुळाची आहे. ते थापून घेतो ते. आपल्या किती जाड हवी तशा हिशोबाने ती थापायची.
थोडीच मग वाटतं जाडच हे करतात. हे आता जाड हे करताल की पातळ तापतात. पातळ. काजूगर असे वरती पसरायचे असे. काय काय जण एका एका याच्यावर लावतात, काय काय जण हे पसरतात. कधी कधी एक एक असा कोणती ऑर्डर असली तशी एक एक लावतात, एक एक लावतात. असे काजूगर पसरून घ्यायचे. आणि परत एकदा थापडले की ते त्याच्यात आतमध्ये जातले. बायको शिकता. आता हे काय कापून घेता काय? आता कापून घेतात रांगेत. काजू वगैरे घातल्यामुळे जरा ते तर होईल दिली कापून. अजून गुळाची असल्यामुळे तेवढी पटकन सुकणत नाही, थोड्या वेळ पंख्याखाली ठेवायची लागते. ते चांगले. जास्त वेळ पाक हे केलं तर मग कडक होतात ना. जास्त पाक हे ढवळलं तर कडक होतात काय? कडक होते, मऊ नाही असे होते. अच्छा. गुळाची थोडी मऊच होते ना, जरा मऊ केली तर जास्त चांगली ते लागते. पाक केलं ते नंतर मग ते कडक, भरपूर कडक होतात. कापून झाले आता ते जरा अजून सुकट ठेवतात सोपा. आणि 15-20 मिनिटं सुकवायची, मग ती चांगली होती. आता ही जरा गुळाची वेट नरम असल्यामुळे ती कापताना थोडी हे होतं. आता कापणारा माणूस नवीनच आहे तसा. मित्रांनो आता फायनली कापा तयार झाली आहे. नारळवडी. काय काय जण नारळवडी बोलतात, काय काय जण कापा बोलतात. गुळाची जरा टेस्टला चांगली लागतात, साखरेची पण चांगली असतात, गुळाची पण चांगली लागतात. साखरेपेक्षा जरा गुळाची टेस्टला चांगली लागते. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग धन्यवाद.